मालवणी असेल तर कालवण बोला, घाटी असेल तर रस्सा बोला. रस्सा बोला. तुम्हाला प्रमोद दाखवेलच फोडून. अरे बापरे. तर आता म्हणजे आता हे जे नदीतले वगैरे खेकडे असतात त्यांचा पण असा कलर चेंज होतो का? तर आता ना मित्र आपण याच्यावरचं ना झाकण काढून पाहूयात. हा हा मस्त. नमस्ते, मी प्रमिला पाटील. आज मी बनवणार आहे खेकड्याचा रस्सा. त्यासाठी मी हे खेकडे आणलेले आहेत. हे बघा, आपण पाहू शकता, हे खेकडे आणलेत. मस्त असे मोठे मोठे खेकडे आहेत, 3 खेकडे आहेत. थोडे पाऊस जरा पुढे पुढे पडायला लागला का जे खेकडे असतात त्याचे गच्च भरले, त्याच्या आतमध्ये छान असं मांस तयार झालेलं असतं. अच्छा, ओके. आणि याची चव पण आता छान असते. ठीक आहे. आता आपण चव जी आहे ती तू बनवून झाल्यावर सांगेन. तर आता यासाठी आपण काय बाकीचं साहित्य घेणार आहोत? त्यासाठी आता खेकडे, आता पहिला आता आपण हे खेकडे साफ कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर हे आता मी माझे खेकडे साफ करून झालेले आहेत. हे बघा, हे वरचं कवच काढून टाकलंय. हे घ्यायचं नसतं, हे असं हे टाकून द्यायचं. हे त्याचं मांजर घेतलं आपण. ओके. हे घ्यायचं, याच्यामुळे खूप छान टेस्ट येते रस्त्याला. ओके. आणि हे खेकडे असे साफ करून घेतले आणि या खेकड्याचं हे घ्यायचं आपल्याला. म्हणजे याच्यात आतलं हेच खरं मेन असतं. त्याला काय म्हणतात तरी असं? ह्याला आता काय खेकड्याचं मला पण नाही सांगता येणार त्याचं काय, त्याला काय म्हणतात. अच्छा. तयारी करून घेतली मी ही सगळी. तर हे 2 कांदे आहेत, छान भाजून घेतलेत. 1 वाटी सुकं खोबरं आहे. अच्छा. थोडीशी कोथिंबीर, एक अर्धा इंच आल्याचे तुकडे आहे. ओके. 5 ते 7 लसणाचे पाकळ्या आहेत. ओके. हे आता हा एक कांदा आहे, मोठा कांदा आहे फोडणीसाठी. ओके. म्हणजे रस्सा करताना आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. कढीपत्ता आहे 4 ते 5 पानं. आणि 5-7 काळी मिरी आहेत. आणि गरम मसाला पावडर आहे, अख्खी संपूर्ण खडे मसाल्याची. ओके. त्याच्यामध्ये आपण खडे मसाला नाही घेतलाय, त्याच्यामधली गरम मसाला पावडर घेतले. अच्छा. ओके. 1 चमचा आपलं धनापूड आहे. ओके. चवीनुसार मीठ, हळद अर्धा चमचा, 2 ते 2.5 चमचे आम्ही घाटी मसाला घेणार आहे, आमचा घरगुती आहे. ओके. आणि 2 पळ्या तेल. ओके. मित्रांनो, हे सर्व साहित्य लागतं आपल्याला खेकड्याचं कालवण ना, की रस्सा कालवण काही तुम्ही म्हणू शकता. ओके. खेकड्याचा रस्सा बनवला. आता नेक्स्ट. ओके. आता हा मसाला मी मिक्सरला वाटून दाखवते. ओके. आणि ते पाय पण आहेत ना? हा, ते पाय पण दाखवणार. आधी मसाला वाटून घेतला. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो, इथे ना आपण खेकड्याच्या पायांची मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासोबत आपल्या इथे ना वाटण सुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूयात ना. त्याआधी आता पुणे गाळून घ्यायचे. ओके. गाळाचं कशासाठी असतं, ते वाटलंय नाही, कडक असतात ना, माझ्या कच असतो. ओके. आपण खाताना लागत राहणार, म्हणजे असं छान गाळून घ्यायचं. आणि त्याचं जे पाणी येईल तेच घ्यायचे आपल्याला. अच्छा. त्यातला अर्क. हा. आणि या अर्कामुळे काय होतं, रस्सा असं मस्त असं छान गाळून घ्यायचं. हा खरखरीत असतो, असं घ्यायचं नाही, आपल्या दाताखाली येतो किंवा कच्चा लागतो आपल्याला. अच्छा. म्हणून असं गाळून घ्यायचं छान. तर गाळल्यामुळे काय होतं, ही जी पेस्ट असते पाणी असते बघा, याला खूप छान असे एकदम सुंदर टेस्ट येते या रस्त्याला याच्यामुळे. अच्छा. आता आपण रस्सा बनवायला सुरुवात करूया. ओके. त्यासाठी मी कढई ठेवले तापत. ओके. सुकली का याच्यामध्ये आपण तेल घालूया. आता कढई तापलेली आहे. ओके. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. यामध्ये आपण कढीपत्त्याची पान टाकून घेऊया. ओके. आता कांदा टाकून घेऊया. ओके. गॅस थोडा बारीक करून घ्यायचा थोडा वेळ. ओके. खेकडा आम्ही काढा म्हणूनच खरं पितो. तुम्हाला ही थोडीशी रेसिपी दाखवायची म्हणून थोडा घट्टसर करणार आहे आम्ही, नंतर पातळ करूनच करतो. अच्छा. म्हणजे खेकड्याचा काढा सुद्धा एक मस्त औषधी छान असतो, गरम असतो खेकड्याला. थंडीतनं पावसातनं. पण आता ते आम्हाला आत्ता भेटले. तुम्हाला कोणता खेकडा सजेस्ट करशील खायला, खाडीतला, नदीतला की समुद्रातला? नदीतला. जर तुम्ही गावाकडे गेले तर नदीतले खेकडेच खावा, त्याची टेस्ट एकदम खूपच सुंदर असते. अच्छा. आता छान कांदा पण बघा तांबूस रंग भाजले.
ओके आता आपण मध्ये आपण आपलं लाल तिखट टाकूया 2.5 चमचे आहे. ओके. घरगुती घाटी मसाला आहे. घरगुती घाटी तुम्हाला तर कमी हवा असल्यास कमी देखील करू शकतो, पण रस्सा तिखटच चांगला लागतो. झणझणीत एकदम झणझणीत. हळद, मीठ आपण आधी थोडं टाकूया. ओके. आता आपल्याला खेकडे परतून घ्यायचे आहेत. हा, खेकडे समुद्रातले असल्यामुळे असं काही नाही मित्रांनो, खारट खारट असतं असं नाही. मीठ आपल्याला चव निघून गेलेली असते. हा, मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकून घ्यायचं. खेकडे टाकून घ्यायचे. ओके. छान परतून घ्यायचे त्याला. अच्छा. मग आपण मांदा नंतर टाकायचं आपल्याला. ओके. मांदा आहे, मांदा म्हणजेच मांस ना. हा, याची पण टेस्ट खूप छान असते. तुमच्याकडे जास्त जर माणसं असतील घरी खाणारी, त्याचे 2-2 तुकडे करून तुम्ही असे डिश सर्व करू शकता. एकेकाला एक तुकडा येईल असा. लहान मुलं काही खात नाहीत. छान अशी तेलात परतून घ्यायची. 5-10 मिनिटं बारीक गॅसवर त्याला परतून घ्यायची. 5 मिनिटं त्याला असं झाकण लावून ठेवूया. आतल्यात मूर्ती त्याला मुरू दे. मग आपण बाकी सगळं वाटण बिटण टाकायचं. ओके. आता हे आपले 5 मिनिटं होऊन गेले. ओके. एकदा परतून घेऊया, आता परत खाली लागायचा मसाला. तेच. आता आपण याच्यामध्ये ना कांदा टाकूया आधी. ओके. आणि ते परतून घ्यायचं. ठीक आहे. ही गरम मसाला पावडर आहे ना, ही 1 चमचा आपण वाटणामध्ये वाटून घेतली होती. ओके. अजून याचा अर्धा चमचा आपण याच्यात टाकूया. ठीक आहे. आणि ही धणापूड आहे, त्याच्यामुळे छान अशी चव येते. त्याचा वास फार सुंदर असतो धण्याचा. त्यामुळे कालवणाला आमच्या रस्स्याला फार छान चव येते. नांगे पण मस्त अशी वर मोठे झालेत, फुगलेत. ते छान फुगलेत बघा, पाहू शकता आपण. म्हणजे ते छान भाजले. यामध्ये आता आपण हे वाटण टाकूया. वाटण आहे ना, यात थोडं ह्याला वाटण थोडंच लागतं, याला जास्त वाटण लागत नाही. ओके. तुम्ही कांदे घेते तरी पण मी एवढं वाटण ठेवून देते. ठीक आहे. सगळं वापरत नाहीये. ओके. त्याला माझं छान तेल सुटते बघा. हा जो अर्क काढला होता ना, तो टाकून घेऊया. ओके. असं अर्क यायला पाहिजे, त्याच्यात कच देखील नाहीये. बिलकुल नाही. गाळून घेतले आपण. तर मग पाणी म्हणून आपण ह्याचाच वापर करायचा नाही. थोडं अजून आपल्याला ग्रेव्ही एवढी म्हणजे असं तुम्हाला किती हवा असेल असा तेवढं तुम्ही घेऊ शकता. अच्छा. ऍडिशनल पाणी पण आपण होतच आहे ना. लागलं तर ओतू शकता. त्याच्यात किती होईल ते आपण बघूया. ओके. आता याला 5-10 मिनिटं शिजून देऊया बारीक गॅसवर. अच्छा. नंतर आपल्याला जर वाटलं रस्सा अजून हवा आहे आपण मग त्यात पाणी होते. ठीक आहे. तर आता ना मित्र आपण याच्यावरचं ना झाकण काढून पाहूयात. मस्त वास आलाय मित्रांनो, मस्त सुगंध आलेला आहे खेकड्यांचा. आपण गॅस बंद करून घेऊया. अच्छा. काळी मिरी पूड. ही जी आपण वाटलेली पूड आहे ना, ही आपण आता टाकायची. आपण काळी मिरीचं असतं ना, याची चव वेगळी असते. जे खेकड्याच्या कालवणाला आपलं जेव्हा खाणार तेव्हा त्याचं वेगळीच टेस्ट असते. आणि थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. ओके. त्याला रंग पण सुटलाय, तरी आली आहे त्याला एकदम मस्त छान. तरी पण आले, शिजलं पण. आता हे शिजलेलं असतं, त्याला काही जास्त वेळ नाही लागत शिजायला. चला तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. वाव, काय मस्त सुगंध येतोय. जसं मित्रांनो आई कालवण ढवळते ना, तसा एक मस्त सुगंध आजूबाजूला दरवळतोय खेकड्यांचा. त्यावरून आपल्याला कळतं मित्रांनो खेकडे आहेत ते किती चविष्ट असणार आहेत. वाव, हे नांगे. चला तर मंडळी, आता आपली रस्सा तयार झालेला आहे.
आपण पाहू शकता किती छान याला तरी सुटली आहे, छान असं दिसतंय देखील. आणि समुद्रातल्या खेकड्याचं तर काय त्याचं वैशिष्ट्यच वेगळं आहे. हा कलर पहिला ब्राऊनच होता, आता याचा ऑरेंज झालेला आहे. हा. आपण पाहू शकता किती छान लाल कलर आहे बघा. अरे वा. समुद्राच्या खेकड्याचा कलर असा बदली होतो. अच्छा, हा का? याच्या जरी त्याची पाट जरी टाकली असती त्याच्यात त्याचे हा, कवच, तर ते देखील त्याचा पण कलर असाच झाला असता, ऑरेंज कलर झाला असेल ऑरेंज ना? कलर झाला असता. अरे वा मित्रांनो, एक बघा आपण पाहू वैशिष्ट्य शकता आहे. आणि छान शिजायला पण वेळ लागत नाही, टेस्ट देखील सुंदर आहे. तर आता म्हणजे आता हे जे नदीतले वगैरे खेकडे असतात, नदीतले नाल्यातले, त्यांचा पण असा कलर चेंज होतो का? नाही नाही, ते जसे फक्त त्याच समुद्रातले. कलर हा फक्त समुद्रातले, त्याचं पण काय खाऱ्या कारण? पाण्यामधलं असतं ना ते. त्याचं काय कारण विशेष? त्याचं कारण तर आता काय माहित नाही, पण ते अच्छा. खाऱ्या पाण्यामध्ये तयार झाले असतात ना, ओके. त्याच्यामुळे देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, हे जे कारण तुम्हाला कोणाला सांगेन माहिती ना, असेल हा. तर तुम्ही मला ना कमेंट करून नक्की सांगा. हे बघा इथे ना मस्त अशी तेलाची तर्री पण आलेली तरी आहे. देखील आली. आपली रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चांगलं चांगलं कमेंट देखील द्या, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय बाय.